नमस्कार, माझ्या मुमताज खानदेश किचन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा। या व्हिडिओला लाईक, शेअर व कमेंट करा। आज आपण मुंबईकरांची हलवा रेसिपी पाहणार आहोत। दिवाळी, दसरा, संक्रांती किंवा सणाला हा हलवा आपण बनवू शकतो। आपण आता त्यासाठी लागणारी सामग्री बघूया। एक वाटी गव्हाचं पीठ, 2 वाट्या साखर लागणार आहे, अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर, कलर गरजेनुसार आणि पाणी। 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। त्यात आपण पाणी टाकणार आहोत। थोडं मिक्स करायचं, गुठळ्या बनणार नाही याची काळजी घ्यायची। त्याला छानपैकी मिक्स करून घेऊया। वाट्या आधी टाकलेलं आहे पाणी, अजून 1 वाटी टाकणार आहोत। असं 3 वाट्या पाणी झालेलं आहे, टाकलेलं आहे। हे बघा, एक पण नाही घुसली त्याच्यामध्ये, छान मिक्स झालेलं आहे। आता याला 1 तास झाकून ठेवूया। आपण त्याला 1 तास झाकून ठेवूया। साखरेचा पाक तयार करणार आहोत। त्यासाठी लागणार 2 वाटी पाणी, आणि 2 वाट्या साखर, त्याला हे करून घेऊया। छान त्याला हलवत राहू छान। आणि पाकळी बनवायचं आहे। एक तारी पाक होण्याच्या अगोदरची प्रोसेस करायची आपल्याला। वाटी कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे, त्यामध्ये 1 वाटी पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे।
आपण त्यामध्ये 2 चमचे व्हिनेगर टाकू. गव्हाचं पिठामध्ये पाणी टाकलेलं होतं ते बघूया. हे बघा किती छान पाणी आलेलं आहे वरती. हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. बघा दिसते हे पाणी छान पैकी आलेलं आहे आणि खालचं पीठ छान भिजलेलं आहे. आता त्यावरचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे गव्हाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवरचं पीठ आपण एकत्र करूया. डब्याला तेल लावून ठेवूया. डब्याला तेल लावून ठेवलेलं आहे. पाकाचं थोडंसं व्हायचं बाकी आहे. म्हणजे 1 तारीपेक्षा कमी. आता यामध्ये आपण मिक्स केलेलं पीठ टाकून देऊया हळूहळू. याला आता छानपैकी हलवत राहू जोपर्यंत तो होईल तोपर्यंत. त्यामध्ये आपण वेलची पावडर टाकूया. फास्ट घेतला आहे. आता तो घट्ट होत चाललेला आहे बघा. जोपर्यंत तो घट्ट होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. चाललेला आहे तो छानपैकी. जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत त्याला हलवत राहायचं आहे कंटिन्यू. तर त्यामध्ये कलर टाकूया. बघा घट्ट झालेला आहे छानपैकी. त्यामध्ये आपण कलर टाकून घेऊया. तुम्हाला जो आवडेल तो कलर तुम्ही टाकू शकता. त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट टाकून घेऊया. आता याला आपण तेल लावलेल्या भांड्यामध्ये ओतून घेऊया. छान झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. आहे तो. हे बघा छान झालेला आहे. तेल लावलेल्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
आता असं झालेलं आहे। आता याला थंड झाला 1 तासानंतर। त्याला आपण याच्यामध्ये आपण कट करून घेऊया छानपैकी। बघा किती छान होतोय कट। पडलेले आहेत त्याचे निघालेले आहेत आणि रबरा टाईप झालेला आहे तो रबर टाईप। तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे घंटीचे बटन दाबा। या व्हिडिओला लाईक, शेअर व कमेंट करा। धन्यवाद।